तुमचं एज काय? 41. 41. मेंटेन कसं ठेवलंय? I'm a very strict person when it comes to my lifestyle. I hardly go out for parties. म्हणजे late nights, drinks, starters, fried foods is not a part of my life. ही ग्लो फक्त वर्कआउट आणि डाएट मुळे का याचं अजून काय दुसरं फॅक्टर असेल? आता तर मेकअप पण आहे. This is how I want to work my core. Sorry. My oblique slings, so everything is always moving. It's always everything is supported. हा महिना जिमला जातो, बघतो कसं वाटतंय, एकच महिना करायचंय. That doesn't work. Short term goals are never going to work when it comes to fitness. Create habits, not restrictions. मँगो खाणं चांगलं आहे का नाही? Of course चांगलं आहे. एका आंब्याने तर पोट भरत नाही भरपूर खा, बट ते दिवसभरात डिस्ट्रीब्यूट करून खा आणि रात्री नको. दिवसातून तुम्ही 10 आंबे खाल्ले तर इट्स टू मच ऑफ शुगर. दॅट यू कॅन अवॉइड. पण 2 to 3 मँगोज इन द डे इज ऍब्सोल्युटली फाईन. ज्यांना पोट कमी करायचंय ते पोटाचे व्यायाम करतात फक्त. पोट कमी करायचंय म्हणजे पोटावरती एक्सरसाइज करायचं असं नाहीये. टेल देम स्क्वॉट्स करा रादर दॅन जस्ट क्रंचेस. तुम्हाला यू हॅव टू वर्क ऑन ओव्हरऑल बॉडी फॅट पर्सेंटेज. असं नाही की 100 क्रंचेस, लेग रेझेस, सिटअप्स फक्त करायचे त्यांनी फक्त मान मोडेल. कोर इज नॉट जस्ट ऍब्स. सो कोर स्ट्रेंथनिंग म्हणजे क्रंचेस इज नॉट ॲट ऑल हाऊ इट वर्क्स. मला खूप लोक विचारतात ऍब्स दिसायला लागतील असं काय करायला पाहिजे. ऍब्स मध्ये 4 मसल्स आहेत मेनली. रेक्टस अब्डॉमिनस, वर्टिकल फायबर्स, ट्रान्सफर्सस अब्डॉमिनस, हॉरिझॉन्टल फायबर्स आणि इंटरनल आणि एक्सटर्नल ऑब्लिक्स. कार्डिओनी फॅट लॉस होतो हे फार न करेक्ट नाहीये. फॅट लॉस खूप हवा असेल तर डोंट स्टफ युअरसेल्फ टू मच बिफोर अ वर्कआउट. फर्स्ट ऑफ ऑल वेलकम टू आदित्य टॉक्स. थँक्यू. तुम्ही आता याच्या आधी जसं मी प्रेकॅप दाखवणार पुढे काय काय होणार आहे तुम्ही बघू शकता. तर आपण त्यांच्याच तोडून त्यांचे इंट्रोडक्शन ऐकूयात. तर विल यू प्लीज इंट्रोड्यूस युअरसेल्फ? That's a very tough question, but my name is Rucha. I am the founder of RPilates Pune, which is the first Pilates studio of Pune. I started this in 2013. So there's a lot of history to that. We'll come back to that later. But other than that, I'm a master instructor of balanced body, and I am a full-time mom. I am a ballerina also, and I have studied sports medicine, ACSM, CPT. So yes, that's a little bit about ACSM, CPT, what is it? It's कशाबद्दल आहे? ACSM, CPT हे ट्रेनर्स साठी खूप इम्पॉर्टंट सर्टिफिकेशन आहे. सगळ्यात मोठं सर्टिफिकेशन आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळं म्हणजे ह्युमन अनॅटॉमी, बायोमेकॅनिक्स, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजीज हे सगळं शिकतो. सो जोपर्यंत आपल्याला मसल्स बद्दल डिटेल माहिती नसेल किंवा ओरिजिन मसलचं कुठे, इन्सर्शन कुठे आहे, मसल्स सो फॉर एक्झाम्पल तुमचे हिप फ्लेक्सर्स काय आहे, कुठले मसल्स आहेत, एक्सटेन्सर्स कुठले मसल्स आहेत, हे जर माहिती नसेल तर मग तुम्ही एक्सरसाइजेस कसे तयार करू शकता. तुमच्याकडे खूप वेगळ्या टाईपचे क्लायंट्स येऊ शकतात. कोणी बॅक पेन मध्ये आहे, कोणी नी पेन आहे, कोणी सर्जरी नंतर आलंय, हिप रिप्लेसमेंट नंतर आलंय. तुम्हाला जर त्याची जर अंडरस्टँडिंग त्याचं असेल तर तुम्हाला त्यांना तुमच्या वर्कआउट्सनी नक्कीच फायदा होऊ शकतो. नाहीतर मग इट्स जस्ट लाईक गोइंग टू द जिम. मग काय फरक आहे पिलाटीज आणि जिम मध्ये? जिम इज ग्रेट, नथिंग अगेन्स्ट जिम, पण इथे खूप जास्त स्पेसिफिक आपण प्रत्येक क्लायंटच्या गरजेप्रमाणे वर्कआउट्स फॉर्म्युलेट करू शकतो. दॅट इज वाय ACSM इज इम्पॉर्टंट. आणि आय थिंक this is my request to all fitness trainers, fitness professionals. Please do study, give this exam. It is extremely important. Wow. Now before going forward, सगळ्यात आधी आपण मेन टॉपिक कव्हर करूया. बेसिक म्हणजे पिलाटेस काय आहे, म्हणजे ऍक्च्युअली पिलाटेस कशाला म्हणतात? सो सी, आता पिलाटीज जसं योगा जुना आहे खूप, तसं पिलाटीज पण जुना फॉर्म आहे एक्सरसाइजचा. सो खूप वर्ल्ड वॉर 2च्या वेळेला म्हणजे इतका एन्शियंट वेळेला. सो बेसिकली जोसेफ पिलाटीज इज अ फाउंडर ऑफ पिलाटीज. जेव्हा he was always very athletic, very sporty. He was a boxer and a yogi also. So World War 2च्या वेळेला he was in England, and as a German in England he was imprisoned. सो बाकीचे जे जेलमध्ये त्याच्याबरोबर जे लोक होते त्यांच्याबरोबर ही स्टार्टेड युझिंग दिस टेक्निक. ही स्टार्टेड ट्रेनिंग देम विथ पिलाटीज. कारण बरेचसे वॉरमध्ये इंज्युअर झालेले सोल्जर्स होते. मग त्यांनी पहिला रिफॉर्मर जेलमध्ये तयार केला, जेल बेड्स घेऊन. त्यांनी ही स्टार्टेड ट्रेनिंग पीपल जेल बेड वरती. सी, दिस लुक्स लाईक अ बेड. लुक एट दिस लुक्स लाईक अ बेड. करेक्ट. सो दॅट इज हाऊ रिफॉर्मर केम टू लाईफ. मग त्याला द वे ही स्टार्टेड गिव्हिंग स्ट्रेंथ टू मेकिंग ऑल द इंजुरीज बेटर, आणि पीपल स्टार्टेड गेटिंग सो मच बेटर की देन इट बिकेम व्हेरी पॉप्युलर की माय गॉड, दिस पर्सन मीन्स बिझनेस. त्याला खरंच खूप माहिती आहे आणि काहीतरी खरंच चांगलं शिकवतोय आणि एव्हरीबडी इज फीलिंग बेटर.
So then when he went back to Germany, Hitler wanted him to join the Nazi army as a therapist for his prisoners, for his warriors, his soldiers. So but he was anti-Nazi. So म्हणून he fled to New York. अच्छा. आणि मग so म्हणून although Pilates is originally origin is German, it became more popular in the US because when he fled to New York, त्यांनी तिकडे त्याचा पहिला Pilates studio सेटअप केला. अच्छा. सो म्हणून तिकडे सो बेसिकली तिकडे वरती बॅले स्कूल होती. सो वरती बॅलरिनाज यूज टू गो वॉच हिम, हे काय चालू आहे, काय शिकवतोय, आणि ते त्याच्याबरोबर वर्कआउट करायला लागले. आणि त्यांना दे फाउंड खूप जास्त स्ट्रेंथ. सो ही यूज टू कॉल इट कंट्रोलॉजी, टेकिंग कंट्रोल ऑफ फुल बॉडी. मग त्याचे हे सगळे जे फर्स्ट जनरेशन टीचर्स होते त्यांनी त्याला पिलाटीज नाव दिलं. तोपर्यंत इट वॉज कॉल्ड कंट्रोलॉजी. सो दॅट इज वाय पिलाटीज असं म्हणतात की पिलाटीजनी you get a grace of a dancer and a strength of a soldier, because this is how Pilates came to being. So that is a small history of Pilates. पण तेव्हा पिलाटीज एवढं पॉप्युलर नव्हतं सुरुवातीला, लोकांना माहित नव्हतं काय फॉर्म आहे. वी आर टॉकिंग अबाउट एन्शंट अमेरिका. मग जोझेफ पिलाटीस एक स्टुडंट होता, रॉन फ्लेचर म्हणून, फर्स्ट जनरेशन स्टुडंट. त्यांनी पिलाटीज बेवर्ली हिल्स मध्ये चालू केलं. बेवर्ली हिल्स मध्ये ही सेटअप हिज फर्स्ट स्टुडिओ. ऑब्विसली बेवर्ली हिल्स इज ऑल हॉलिवूड. मग त्यांना कळायला लागलं की पिलाटीज इज सो गुड, आणि दॅट इज हाऊ इट टुक ऑफ. आणि ऑब्वियसली वी लव्ह सेलिब्रिटीज, सो हॉलिवूड स्टार्टेड डुइंग पिलाटीज. दॅट इज हाऊ इट बिकेम पॉप्युलर एव्हरीवेअर. सो दॅट इज द स्टोरी ऑफ पिलाटीज. कारण मी आतापर्यंत जेवढे पण म्हणजे पिलाटीज बघितले सगळे सेलिब्रिटीजच्या घरी ते मशीन्स म्हणा की सगळे सेलिब्रिटीजच्या घरी हेच मशीन्स आहेत ते. ऍब्सोल्युटली. आपल्याकडे पण तसंच चालू झालं. जेव्हा मी 2013 मध्ये पहिलं सर्टिफिकेशन केलं तेव्हा लोकांना पिलाटीज म्हणता यायचं नाही. लोक पायलट्स म्हणायचे, पिलेट्स म्हणायचे, सगळं म्हणायचे. सी बघ. मग आता दिस इज हाऊ इट वॉज. मग मला लोकांना तेव्हा एज्युकेट करायला लागलं की दिस इज व्हॉट इट इज. मग they used to watch Instagram वरती दीपिका पादुकोण is doing this, आलिया भट्ट is doing this, and then they used to come, आम्हाला पण करायचंय. मग त्यांना that is how it became popular. So yeah. मग 2013 मध्ये मी पिलाटीज चालू केलं शिकायला. त्याच्या आधी आय वॉज स्टडींग स्पोर्ट्स मेडिसिन फॉर 2 years. आणि मग एक एक करत सर्टिफिकेशन्स घेत गेले. मग त्याच्यानंतर 2018 मध्ये आय बिकेम मास्टर ट्रेनर. सो पहिला पिलाटीज स्टुडिओ पुण्यातला आपला आहे. आणि पहिला पिलाटीज स्टुडिओ पुण्यातला RPilates. Yes, R is for R आणि R for Rucha, सो म्हणून R. सो हा तू रिफॉर्मर जर मागचा बघितलास तर हा पहिला रिफॉर्मर पुण्यात येणारा पहिला रिफॉर्मर आहे. सो या, आय हॅव अ चिप ऑन माय शोल्डर ऑफ बिंग द पायोनियर इन द सिटी. सो मग हळूहळू अजून टीचर्स आले. मग त्यांनी त्यांचे स्टुडिओज चालू केले. अँड हाव दॅट्स हाऊ द कम्युनिटी हॅज ग्रोन. आणि अ फ्यू अमेझिंग इन्स्ट्रक्टर्स हॅव स्टेड बॅक, सो द टीम हॅज ग्रोन. आणि मागच्या वर्षी आय स्टार्टेड RPilates कोल्हापूर. दॅट इज ऑल्सो ग्रोइंग नाव. किती ब्रांचेस आता पुण्यात? पुण्यात आणि कोल्हापूर. आता अजून एक चालू होणार आहे पुण्यात. सो दॅट इज अ लिटल जर्नी ऑफ मी एज अ बिझनेस ओनर. तर सुरुवातीला म्हणजे तुम्हाला पुण्यात फर्स्ट मशीन आणताना तुम्हाला थोडंसं असं हे वाटलं नाही का, म्हणजे लोक रिस्पॉन्स त्याचा चांगला येणार? 100%. आय थिंक प्रत्येक बिझनेसमॅन जेव्हा एखादी खूप मोठी नवीन गोष्ट इंट्रोड्यूस करत असतो तेव्हा ही भीती असतेच. कारण तेव्हा आपलं कल्चर वॉज ऑल जिम आणि रनिंग आणि एरोबिक्स आणि स्वेटिंग. आणि हे कम्प्लिटली वेगळी फिलॉसॉफी आहे. पिलाटीज इज अ स्लो वर्कआउट इसेन्शियली. सो ऑब्व्हियसली भीती होती की लोकांना आवडेल की नाही, विल इट सेल. म्हणून मी एक रिफॉर्मर आणला आधी. असे अचानक 5-6 नाही आणले, एकाने सुरुवात केली. सो पण मी आधी मी जिम्स मध्ये, सो बेसिकली आता लेट्स गो बॅक. I started my career as an air hostess. As an air hostess? Yes. So मी जेव्हा I think 2004 मध्ये I started flying for British Airways because that was my dream. And त्यातून British Airways was like the best. So I trained. I used to be London मध्ये 4 दिवस, पुण्यामध्ये 3 दिवस, असं माझं लाईफ होतं. So that is how actually I started Pilates because flying was beautiful, म्हणजे especially when I was young. मग I had Arjun, my son. आणि मग त्याला सोडून, बिकॉज माझ्या सगळ्या फ्लाईट्स इंटरनॅशनल होते, मग बेबीला घरी सोडून जायला माय हार्ट युज टू ब्रेक. आणि माय हजबंड इज अ पायलट. सो तो पण बाहेर, मी पण बाहेर. आणि मग अर्जुन आमच्यासारखाच सुटकेस मध्ये राहायचा, आजीकडे या, मग त्या आजीकडे, असं. मला ते ऍज अ मदर इट बिकेम डिफिकल्ट. आणि ऑल्सो काय व्हायला लागलं की मग तो
खूप क्लिंगी झाला, म्हणजे कुठे आम्ही गेलो की तो मला सोडायचाच नाही, कारण त्याला सारखं वाटायचं मम्मा जाणार आहे निघून. सो म्हणून मला आय हॅड टू क्विट फ्लाइंग. आणि ऍक्च्युली इट वर्क फॉर मी, बिकॉज मी जेव्हा बेबी झाल्या, प्रेग्नन्सी नंतर, डिलिव्हरी नंतर परत फ्लाइंगला गेले लंडनला, तेव्हा मला खूप बॅक एक सुरू झालं होतं. सो माझ्या एका ब्रिटिश कलीगनी माझ्याबरोबर जी होती ती मला तिकडच्या पिलाटीस स्टुडिओमध्ये घेऊन गेली. आणि तिकडे मग मी रेग्युलरली जायला लागले पिलाटीस करायला. आणि माझ्यासाठी पिलाटीस वॉज लव्ह ॲट फर्स्ट साईट, बिकॉज इट वॉज सो ब्युटिफुल. आणि तेव्हा म्हणलं की आपल्या हे पुण्यात का नाहीये, मुंबईमध्ये ऑलरेडी होतं. सो दॅट इज वेन आय डिसाइडेड की आता मला पुण्यात पिलाटीस सुरू करायचं आहे. सो म्हणून देन मी जॉब क्विट केल्यावरती, अर्जुन वॉज स्टील अ बेबी, ही वॉज ग्रोईंग अप, देन आय स्टार्टेड स्टडिंग स्पोर्ट्स मेडिसिन. मग हळूहळू एक सर्टिफिकेशन करत करत आता नाव हिअर इज वेर वी आर. दिस इज माय जर्नी as Pilates. किती years 2013 पासून, राईट? 2009 I started doing Pilates as a student, not as a trainer. Arjun is born 2009. So 2009, 15 years. 15 years. 15, wow. Long time. He's 14 years old now. So that is my story of Pilates. Great. तुम्ही हॉटस्टारवर पण तुमचे सेशन्स येतात, त्याबद्दल थोडं सांगा. सो हे कोविडमध्ये झालं. कोविडमध्ये लोकांना होम वर्कआउट्स हवे होते. सो देर इज अन एजन्सी दॅट गॉट इन टच विथ मी, आणि त्यांनी माझ्याकडनं 5 एपिसोड्स रेकॉर्ड करून घेतले. सो इट्स ऑल होम वर्कआउट्स, बार, पिलाटीज. आणि सो ते पहिल्यांदा टाटा स्काय वरती झालं आणि मग हॉटस्टार वरती पण. त्याच्यानंतर पण आम्ही अजून एक एपिसोड, अजून एक सीझन शूट केलाय. सो आता आपले वर्कआउट्स टाटा स्काय वरती रेग्युलरली प्ले होतात, हॉटस्टार वरती आहेत. सो मला असं इकडे बसून I can train people in their living rooms. They don't have to come to the studio. They could be anywhere in India and still train with us. So yeah, we are on Tata Sky and Hotstar, Dish TV also. So yeah. Wow, great. आता पिलाटेस म्हणजे कशा प्रकारचे एक्सरसाइज असतात ऍक्च्युअली, म्हणजे काय असतं ते? सी, असं लोकांचा खूप गैरसमज आहे की पिलाटीज म्हणजे फक्त कोर किंवा फक्त फ्लेक्झिबिलिटी किंवा फक्त मुलींसाठी आहे. असं अजिबात नाहीये. हा पण एक डाऊट, हे मिथ आहे. बिकॉज सी, जर फाउंडरच माणूस होता, बाई नव्हती. जोसेफ पिलाटीस वॉज अ मॅन. जर फाउंडरच मॅन होता तर मग हाऊ कॅन यू से इट विल बी फॉर विमेन? दिस इज अ रेग्युलर रिफॉर्मर. इट वर्क्स ऑन स्प्रिंग्स. रेड इज द हेवीएस्ट, ब्लू इज द मॉडरेट, येलो इज द लाइट स्प्रिंग. So depends on what spring you want to use. Usually for upper body leg work we use heavier springs. For core we use lighter springs. These are the shoulder blocks. Okay, and these are the loops we work with. So everything is like you're always moving. For example, this. So I'm going to work my arms. This is how I want to work my core. Sorry, my oblique slings. So everything is always moving. It's always, everything is supported. Okay, that is, so basically this is the reformer. The whole work happens on this. So कॉस्ट काय असतं तुम्ही सांगू शकाल, इफ यू आर ओके? आता तर बदललंय, सगळं वाढलंय, पण रफली अराउंड 4 lakhs, 3 to 4 lakhs. One machine? Yeah. It's expensive. 3 to 4 lakhs a machine. This is balance body. So if you see everywhere, you can see our logo. Everything has come all the way from Sacramento, from the balance body headquarters. That is the reformer. आणि ती मशीन वेगळी आहे? हे टावर आहे, ॲडिशन आहे फक्त रिफॉर्मरला. अच्छा, जस्ट अन ॲडिशन. त्याचं काम काय? सेम, वी हॅव डिफरंट एक्सरसाइजेस फ्रॉम दॅट ऑल्सो. सगळ्याचे फुल अख्खे एवढे बुक्स आहेत प्रत्येकाच्या एक्सरसाइजचे, रुटीनचे. दॅट इज अ हाफ टावर, फुल टावर, ट्रॅपिज टेबल. ह्याच्यावरती लोक फुल अप्स अँड डाऊन हँड करतात. मी दाखवू शकत नाही बिकॉज आय एम नॉट वेअरिंग वर्कआउट क्लोथ्स, बट ह्याच्यावरती खूप गोष्टी करता येतात. सो बेसिकली लोकांचा असं गैरसमज आहे खूप मोठा की पिलाटीज फक्त फ्लेक्झिबिलिटीसाठी आहे. डेफिनेटली खूप फ्लेक्झिबिलिटी बेनिफिट्स होतात, बट पिलाटीज इज अन ओव्हरऑल हेड टू टो वर्कआउट. म्हणजे रेझिस्टन्स, आपण रिफॉर्मर्स वरती स्प्रिंग्स यूज करतो. स्प्रिंग्स आर युअर रेझिस्टन्स. सी, रेझिस्टन्स डझंट हॅव टू बी तुम्ही वेट लिफ्ट करता. आपल्या केसमध्ये स्प्रिंग्स आर युअर वेट. सो बेसिकली इट्स अ फुल बॉडी ट्रेनिंग, स्ट्रेंथनिंग, कंडिशनिंग अँड एन्ड्युरन्स वर्कआउट. फ्लेक्झिबिलिटी डेफिनेटली खूप वाढते, बिकॉज जस्ट इमॅजिन, हे रिफॉर्मर बेड कीप्स मूव्हिंग बॅक अँड फोर्थ. सो इट्स लाईक युअर डुईंग युअर रेग्युलर वर्क ऑन अ मूव्हिंग मॅट और अ मूव्हिंग जिम फ्लोर. तुम्हाला किती फोकस करावं लागेल. ऑल्सो पिलाटीज मध्ये ना, वी टीच यू टू यूज युअर कोर ॲज युअर पॉवर हाऊस.
सो तुम्हाला काय वाटतं की टेनिसची सर्व्ह करताना टेनिस प्लेअर शोल्डर मधनं सर्व्ह करतो का, किंवा बॉक्सर शोल्डर मध्ये पंच करतो? जर ते तसं करत असतील तर त्यांची देअर लाईफ ॲज अ स्पोर्ट्समॅन इज व्हेरी शॉर्ट लिव्ड. तुम्हाला तुमचं कोर यूज करायला पाहिजे. कोर फॉर पंचिंग? ऑफकोर्स. सो कोर मध्ये इथे देर इज अ मसल कॉल्ड सिरेटस अँटीरियर, दॅट इज युअर बॉक्सिंग मसल. Or a good boxer who uses good technique doesn't box from the shoulder, he boxes from here, from the core. The strength is here. How come there'll be strength over here? Tennis player ची serve लांब जाते because of the core, because he uses the core. The day he starts using his shoulder is going to dislocate. Right. Obviously, right? It's a small muscle. So basically, core ला powerhouse म्हणतात, and that you realize here in Pilates. Everything is a power movement. Everything is from the core. सो असं नसतं इकडे की तुम्ही वर्कआउट झाला तर ऍब्स करा लास्ट. इट्स नॉट लाईक दॅट. एव्हरीथिंग इज वर्क फ्रॉम द फर्स्ट मिनिट. एव्हरीथिंग इज कनेक्टेड. आणि लोकांची अशी मिथ आहे, गैरसमज आहे की कोर म्हणजे फक्त ऍब्स. असं अजिबात नाहीये. आपल्या बॉडीमध्ये ना कोर 2 टाईप मध्ये मध्ये डिफरन्शिएट केलाय, स्प्लिट केलाय. एक तर मोबिलिटी कोर आणि दुसरा स्टेबिलिटी कोर. स्टेबिलिटी कोर म्हणजे तुमचं हे कॉर्सेट, द वन दॅट स्टेबिलायझेस युअर बॉडी. त्याच्यामध्ये तुमचे ट्रान्सफर्स असतात, डॉमिनस, मल्टिफिडिस, ऑब्लिक्स, डायफ्रॅम आणि पेल्विक फ्लोर, हे मसल्स येतात जे इकडे आहेत. करेक्ट? आणि सो दॅट कोर हेल्प्स यू टू स्टेबिलाइज. सो वेन यू टॉक अबाउट कोर, द पॉवर हाऊस, दिस इज व्हॉट यू टॉकिंग अबाउट. मोबिलिटी कोर मध्ये देर आर 4 टाइप्स ऑफ स्लिंग्स इन युअर बॉडी. अँटीरियर ऑब्लिक स्लिंग, ओके, पोस्टीरियर ऑब्लिक स्लिंग, लॅटरल सिस्टम जी साइड मध्ये आहेत स्लिंग्स, दोज मसल्स रन थ्रू द साइड, आणि लॉन्जिट्युडनल सिस्टम जे मागे, दोज मसल्स रन थ्रू द बॅक बॉडी. दे हेल्प यू इन मुवमेंट. मोबिलिटी कोर. आलं का लक्षात? सो हे 2. सो कोर इज फुल बॉडी. कोर इज नॉट जस्ट ऍब्स. सो कोर स्ट्रेंथनिंग म्हणजे क्रंचेस इज नॉट ॲट ऑल हाऊ इट वर्क्स. You strengthen your entire body for your core strengthening. So basically, Pilates is a full, complete workout on its own. फुल वर्कआउट. इट्स नॉट लाईक मी आता पळून आलोय स्ट्रेचिंगसाठी पिलाटीजला जातो, असं अजिबात नाही. तुम्हाला काही करताच नाही, बिकॉज पिलाटीज इज व्हेरी व्हेरी हार्ड कोर. देर इज अ ब्युटिफुल सेइंग जोसेफ पिलाटीस, इट सेज इफ इट्स इझी इट्स प्रॉबेबली नॉट पिलाटीज. We have so many male clients. So many male clients. So many have been, एकतर त्यांना डॉक्टर्स रेफर करतात तेव्हा ते येतात, पण देन दे लव्ह द मेथड सो मच दॅट दे स्टे बॅक. Pilates is for everyone. आमचे सगळ्यात ओल्डेस्ट क्लायंट्स 75 वर्षाचे आहेत. आणि या सो Pilates can be modified to everybody's level. That's the best part about Pilates actually. एखाद्याला पिलाटेस मध्ये यायचं म्हणलं ऍज अ पर्सन तर काय काय करावं लागेल? म्हणजे कोणकोणते सेशन्स कोणाकडनं ट्रेन व्हावं लागेल? As a person who wants to do Pilates, not who wants to teach. इतके आता तर मी जेव्हा चालू केलं तेव्हा आमचा एकच स्टुडिओ होता. आता देर आर स्टुडिओज एव्हरीवेअर. सो जस्ट मेक शुअर दॅट यू हॅव अ गुड सर्टिफाईड ट्रेनर. असं नाही की 1-2 सर्टिफिकेशन करून शिकवतात. सो पिलाटीज सर्टिफिकेशनचं वास्ट खूप लेंदी प्रोसेस आहे ती. सो मेक शुअर यू गो टू अ नाईस एज्युकेटेड ट्रेनर अँड यू कॅन जस्ट स्टार्ट एज अ बिगिनर. मग तुम्हाला ते बिगिनर नंतर थोडंसं इंटरमिडिएट, मग ऍडव्हान्स्ड, असं यू प्रोग्रेस इन दॅट. पिलाटीज असं नाही आहे की तुम्ही जिम मध्ये गेल्यावरती स्क्वॉट्स केले, लंजेस केले, वर्कआउट झालं. इथे एव्हरी डे इज अ न्यू डे. Your body is going to be different every single day. You're going to learn. It's like yoga. की तुम्हाला आज जी गोष्ट जमत नाहीये ती जमायला लागणार आहे. The way you bend, the way you're moving, everything changes. Hip mobility वाढणार आहे, जॉइंट्स मधली मोबिलिटी वाढणार आहे. सो हे सगळं होत जातं. सो पिलाटीज मध्ये you climb up the ladder. That's how it is. आता जिम मध्ये जसं सेपरेट बॅक डे असतो, लेग डे असतो किंवा शोल्डर डे असतो, तसं ह्या फील्ड मध्ये पिलाटेस मध्ये आहे का? कसं काय? तसं करता येऊ शकतं, पण अ गुड पिलाटीज क्लास इज अ फुल बॉडी वर्कआउट. इट्स अ फुल बॉडी इंटिग्रेशन. प्रत्येक मुवमेंट मध्ये असं ऍक्च्युली तुम्ही एखादी मुवमेंट करताय पिलाटीज मध्ये तेव्हा असं पॉसिबलच नाहीये की बाकीची बॉडी इज नॉट डुईंग मच. जिम मध्ये सुद्धा तुम्ही जरी चेस्ट बॅक डे म्हणला तरी पण तुमची चेस्ट डे ऑपोजिंग मसल आहेच ना. बॅकचं ऑपोजिंग मसल इज चेस्ट. Opposing muscles, synergists, prime and stabilizers also work with the prime movers. So actually full body anyway work होत असते. But of course gym मध्ये you focus की back strengthening exercises you're doing. You can do the same over here also, but 90% classes will be full body workouts. Some days we focus more on legs, some days we focus more on upper body, some days we focus more on core. So it depends on what you want.
आता एखाद्याला होम वर्कआउट करायचं म्हटलं पिलाटेस मध्ये, तर काय काय कोणकोणत्या प्रकारचे एक्सरसाइज आहे किंवा कसं त्यांनी चालू करावं? होम वर्कआउट करायचे असेल तर देयर इज ऑब्व्हियसली यू कॅन. मॅट पिलाटीज आहे. आता अख्खं कोविड आम्ही मॅट पिलाटीजच करत होतो बिकॉज वी डिडंट हॅव ऍक्सेस टू आवर स्टुडिओ. मॅटवर ऑफकोर्स मॅटवरती द वे योगा करता येतं मॅटवर पिलाटीज करता येतं. आणि लकीली आपल्याकडे युट्यूबवर भरपूर अमेझिंग पिलाटीज व्हिडिओज पण आहेत. सो यू कॅन ऑलवेज स्टार्ट लाईक दॅट. इनफॅक्ट असं म्हणतात की इफ यू आर स्ट्रॉंग ऑन द मॅट यू आर स्ट्रॉंग एव्हरीवेअर. स्ट्रॉंग ऑन द apparatus. मॅट इज द फर्स्ट स्टेप. तुम्ही काही चॅनल सजेस्ट करू शकाल? चॅनल्स ऍक्च्युली खूप आहेत, पण पिलाटीज एनी टाइम म्हणून एक अमेझिंग ऍप आहे. पिलाटीज एनी टाइम. त्याच्यावरती वर्ल्ड ओव्हर सगळ्या इन्स्ट्रक्टर्सचे अमेझिंग व्हिडिओज आहेत. खूप छान आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सिलेक्शन पण आहे. इनफॅक्ट बॉडी पॅथॉलॉजी, सपोज बॅक एक, पिलाटीज फॉर बॅक एक असं टाईप केलं की तुम्हाला 50 वर्कआउट फ्लॅश होतात. सो यू कॅन चूज फ्रॉम दॅट. आणि इट्स नॉट व्हेरी, द सबस्क्रिप्शन इज नॉट टू एक्सपेन्सिव्ह. इट्स इन डॉलर्स पण इट्स नॉट टू एक्सपेन्सिव्ह. इट्स डेफिनेटली वर्थ इट. अच्छा, मेंबरशिप युट्यूब. हां, अदरवाइज युट्यूब वरती 100 वर्कआउट्स असतात. यू कॅन डू व्हॉटएव्हर. तर तुम्ही सांगू शकाल का नॉर्मल कोणकोणते एक्सरसाइजेस चांगले ऍज अ बिगिनर ज्याला चालू करायचं? ओह, पिलाटीज एक्सरसाइजेस एवढं वास्ट आहे ते सांगायला. बट आय मीन like I said, असं एक्सरसाइज सांगणार म्हणजे there is Pilates hundreds, there is roll down, there is roll up, there is saw, there is bridging. So असं सांगणं थोडं अवघड आहे बिकॉज लोकांना कसं माहित कळणार नाही मी सांगून दाखवल्याशिवाय काय. सो त्याच्यासाठी आपण अजून एक इंटरव्ह्यू घेऊ. I'll come in my gym wear and I will show you the exercises. सहसा लोक ज्यांना पोट कमी करायचंय ते पोटाचे व्यायाम करतात फक्त, तर तसं करणं बरोबर आहे का? पिलाटेसचे कोणते एक्सरसाइजेस त्यात ऍड केले पाहिजे? सी कसं आहे, हेच आपल्याकडे ना सगळ्यात मोठं मिथ आहे की पोट कमी करायचंय म्हणजे पोटावरती एक्सरसाइज करायचं. असं नाहीये. यू हॅव टू वर्क. सी बेसिकली जेव्हा फुल बॉडी फॅट लॉस सुरू होतं तेव्हा जिकडे मॅक्सिमम फॅट आहे तिकडचं फॅट लॉस होणार आहे. सो मला तर कोणी विचारलं की जर मला पोट कमी करायचं मी काय करू, आय टेल देम स्क्वॉट्स करा. ट्रस्ट मी, रादर दॅन जस्ट क्रंचेस. तुम्हाला यू हॅव टू वर्क ऑन ओव्हरऑल बॉडी फॅट पर्सेंटेज. मग दॅट फॅट पर्सेंटेज विल बी अंडर कंट्रोल. सो तुमचं यू गॉट बेली फॅट म्हणजे तुमच्या बॉडीचं फॅट डिपॉझिट्स ॲडिपोज म्हणजे इथे जास्ती आहेत पोटाच्या बाजूला. दॅट मीन्स तुम्हाला ओव्हरऑल बॉडी फॅट पर्सेंटेज कमी करायला पाहिजे. सो अ गुड बॅलन्स ऑफ कार्डिओ, स्ट्रेंथ, एंड्युरन्स ट्रेनिंग, फ्लेक्झिबिलिटी ट्रेनिंग विथ अ गुड डाएट इज गोइंग टू गिव्ह यू रिझल्ट्स. असं नाही की 100 क्रंचेस, लेग रेझेस, सिटअप्स फक्त करायचे त्यांनी फक्त मान मोडेल, बाकी काही होणार नाही. So of course for toning you have to do those exercises. Oblique exercises, and those obliques will show tone येतो. Also मला खूप लोक विचारतात की ऍब्स दिसायला लागतील असं काय करायला पाहिजे. सो यु नो खूप इम्पॉर्टंट आहे की आपण ऍब्सला सुद्धा ऍज अ मसल ट्रीट करू. बायसेप जसं मसल आहे, तुम्ही बायसेप जर तुम्हाला दिसायला हवा असेल तर तुम्ही काय करता, वेट लिफ्ट करता, हेवियर करत जाता वेट. म्हणजे मग मसल ब्रेकडाऊन होतं आणि मसल साईज मध्ये वाढतं. आम्ही त्याला हायपरट्रोफी म्हणतो सायंटिफिक लँग्वेज मध्ये. म्हणजे मसल साईज मध्ये वाढतं आणि मग मसल दिसायला लागतं. तसंच हे जे आपल्या ऍब्स मध्ये 4 मसल्स आहेत मेनली. रेक्टस अब्डॉमिनस, वर्टिकल फायबर्स, ट्रान्सफर्सस अब्डॉमिनस, हॉरिझॉन्टल फायबर्स आणि इंटरनल आणि एक्सटर्नल ऑब्लिक्स. तुम्हाला जर हे मसल दिसायला हवे असतील त्याला पण तुम्ही बाकीच्या मसल सारखं ट्रेन केलं पाहिजे, मग ते मोठे होणार, दिसायला लागणार. राईट. सो नुसतं क्रंचेस, लेग रेजेस पेक्षा ऍड वेट टू इट, ऍड रेजिस्टन्स टू इट. द वे वी डू इन पिलाटीज, वी वर्क विथ रेजिस्टन्स on our ab muscles. Bands, resistance bands? No, resistance is springs. Reformer springs. So that is how the abs will show when you treat them like any other muscle. Right? आणि of course fat percentage कमी असेल की you will see your abs better. राईट. मला असं वाटतं म्हणजे फक्त ऍब्स क्रंचेस वगैरे करून आतले मसल्स डेव्हलप होतात, बाहेरचं जो फॅट जो कमी करायला ते कार्डिओनीच होणार. हे माझं म्हणजे कार्डिओनी फॅट लॉस होतो हे फार ना करेक्ट नाहीये. मी त्याला रॉंग नाही म्हणणार पण इट्स नॉट एक्झॅक्टली करेक्ट. कार्डिओला बेसिकली कार्डिओ म्हणजे एरोबिक वर्कआउट. कार्डिओ इज कार्डिओवॅस्क्युलर म्हणून त्याला कार्डिओ म्हणतात. सो कार्डिओ इज अ फॉर्म वेअर वी इम्पोज अ चॅलेंज ऑन आवर हार्ट, लंग्स अँड ब्लड वेसल्स. आपली जी कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम असते, हार्ट, लंग्स आणि ब्लड वेसल्स, जेव्हा तुम्ही खूप जोरात पळता किंवा डान्स करता, व्हॉट एव्हर कार्डिओ यू आर डुईंग, तेव्हा तुमच्या बॉडीची एनर्जी रिक्वायरमेंट वाढते, ऑक्सिजन रिक्वायरमेंट वाढते, म्हणून तुमचं हार्ट फास्टर ब्लड पंप करायला बघतं. दॅट इज वाय इट्स कॉल्ड एरोबिक्स.
एरोबिक वर्कआउट, कार्डिओवॅस्क्युलर वर्कआउट, आलं का लक्षात? सो तुम्ही तेव्हा त्या मिनिटापुरतं फॅट बर्न, त्या 30 मिनिटापुरतं फॅट बर्न करता, देन युअर डन. ओके, बट if you are doing resistance training workout, whatever you're doing now, it's called anaerobic training. Aerobic च्या ऑपोजिट. तेव्हा तुम्ही जिम मध्ये और पिलाटीज स्टुडिओ मध्ये जे काय बर्न करता, तेव्हा तर तुम्ही कॅलरीज बर्न करताच, बट वेन यू गो होम अँड युअर बॉडी स्टार्ट्स रिपेअरिंग दोज मसल्स, दॅट इज वेन इट स्टार्ट्स युझिंग द फॅट इन युअर बॉडी. ओके, दॅट म्हणून तुम्ही अख्खा दिवसभर फॅट बर्न करणार आहात, कार्डिओ फक्त तेवढा पुरतं. So when your muscles are recovering after a heavy weight training workout, that is when your body is using your fat. And त्याला म्हणतात BMR, basal metabolic rate. Basal metabolic rate तेव्हा वाढतो. लोक म्हणतात अरे माझं मेटाबॉलिझम चांगलं नाहीये म्हणून मी जाड आहे, असं काय म्हणतात. सो ते त्यांना ते म्हणायचं असतं. मेटाबॉलिझम म्हणजे BMR, basal metabolic rate. तो तेव्हाच वाढतो जेव्हा यू आर गोइंग टू बी डुइंग स्टफ लाईक वेट ट्रेनिंग और पिलाटीज विथ रेजिस्टन्स. तो BMR आपलं एरोबिक्सनी वाढणार नाहीये, रनिंगनी, कार्डिओनी वाढणार नाहीये. आय एम नॉट सेइंग कार्डिओ इज बॅड आणि करू नका. युअर हार्ट हेल्थ विल इम्प्रूव्ह ओनली विथ कार्डिओ. सगळ्यात इम्पॉर्टंट मसल मायोकार्डियम, दॅट्स द मसल ऑफ द हार्ट, दॅट विल ओनली गेट बेनिफिट्स फ्रॉम कार्डिओ. ओके, आणि कार्डिओ म्हणजे नुसतं एरोबिक्स किंवा रनिंग इज नॉट कार्डिओ. ॲज लॉंग एज युअर हार्ट रेट गोज अप, इट्स कार्डिओ. कार्डिओ हॅपन्स इन पिलाटीज. रिफॉर्मवरती पीपल स्टार्ट पॅन्टिंग at the end of the day. So that's cardio. So basically a good health, a good fitness regime has to cover all components of fitness: strength, endurance, flexibility, cardiovascular strength म्हणजे cardio, and the BMR. हे 5 factors आहेत, very important components of fitness. जसं तुम्ही आता BMR म्हणले, तर बरेच जण असे म्हणतात की जास्त काही खात नाही तरी पण माझं वजन वाढतं, तर ते कशामुळे होतं काय? आता कसं आहे सांगते मी तुम्हाला. बेसिकली आपण हे मॅथमॅटिक्स आहे. आपली बॉडी इज मेड अप ऑफ कॅलरीज, राईट? पाऊंड्स, केजीज, पाऊंड्स, बरोबर? पाऊंड्स, केजीज जे तुम्हाला म्हणायचं, आपण पाऊंड्स अज्युम करू आता. वेइंग स्केलवर आपण उभं राहून काय बघतो? केजीज ऑफ पाऊंड्स मध्ये, करेक्ट? सो नाव इट्स मॅथ. युअर पाऊंड, 1 pound इज इक्वल टू 3500 कॅलरीज. 1 pound 3500 कॅलरीज असतात. अच्छा, वी आर मेड अप ऑफ दॅट, करेक्ट? वजन त्याच्यावरती ठरतं. अकॉर्डिंग टू अमेरिकन कॉलेज ऑफ स्पोर्ट्स मेडिसिन, 1 pound फॅट लॉस और वेट लॉस अ वीक इज हेल्दी. एनिथिंग मोर दॅन दॅट इज नॉट युअर गुड वेट लॉस. मग ते परत येणारे आजारपणात गेलेलं वेट असतं, ओ व्हॉट एव्हर. सो आयडियली तुम्हाला जर 1 pound फॅट लॉस प्रत्येक आठवड्याच्या एंडला हवा असेल, तर तुम्हाला तुमच्या शरीरात रोज ऍव्हरेज 500 कॅलरीजचं डेफिसिट तयार करायचं आहे. कारण 7 5s are 35. ओके, आता मी असं म्हणत नाही की कॅलरी मीटर लावून आयुष्य जगा, खाताना किती कॅलरी झाल्या आता किती बर्न करायच्या, नॉट एट ऑल. बट ओनली यू नो वेदर यू आर स्लीपिंग विथ कॅलरिक डेफिसिट और सरप्लस. बेसिक, इफ यू नो की आज मी एवढं खाल्लंय पण ऍक्टिव्हिटी 0 झाली आहे, ऑब्व्हियसली तुम्ही कॅलरिक सरप्लसने झोपताय, तुमच्याकडे भरपूर सरप्लस आहे, ते इव्हेंच्युअली तुमच्या फॅट डिपॉझिट्सवर जाऊन बसणार आहे, विच इज प्रायमरीली ऍडिपोज फॉर मेन आणि लेग्स, हिप्स फॉर विमेन. सो जर तुम्हाला तेवढं कॅलरी डेफिसिट करायचं असेल तयार, तर तुम्हाला त्याचा एक बॅलन्स तयार केला पाहिजे. ज्या दिवशी मला माहिती असतं की आज माझा फार मुवमेंट झाली नाहीये, वर्कआउट झाला नाहीये, पण आज मी खूप खाल्लंय, त्या दिवशी मला माहिती आहे की आय एम स्लीपिंग विथ सरप्लस. सो व्हॉट यू कॅन डू इज क्रिएट दॅट बॅलन्स. Eat right, work out. You should create that deficit here in your mind, and only you know it. You know, आज तुम्ही एवढी ऍक्टिव्हिटी केली आहे की, फॉर एक्झाम्पल, सकाळी आय टेक अ पिलाटीज सेशन, आय डू अ सेशन विथ पीपल, अँड देन संध्याकाळी आय टेक माय डॉग फॉर अ रन ऑन टेकडी. सो आय नो की माझं मल्टिपल बाउट्स ऑफ ऍक्टिव्हिटी झाले आहेत. सो आय एम डेफिनेटली गोइंग टू बेड विथ अ कॅलरिक डेफिसिट एव्हरी नाईट. मग तुम्ही, even if you're training with the best trainer in the world, even if you're training with someone like Chris Gethin, and you're still coming home and eating more calories than what you've burned there, you're not going to see fat loss. I'm not saying you're not going to see muscle gain. That will happen. When people come here for Pilates and they say, अरे पण माझं वजन नाही कमी झालं, they are going to get other benefits.
they're going to get flexibility, their range of motion is going to improve, their posture is going to improve, muscle tone is going to improve. That is in my control. What is not in my control is your weight, because I don't know what you're eating when you go home. जर तुम्ही इकडे 500 कॅलरीज बर्न केले आणि घरी जाऊन 2000 कॅलरीज वर्थ खाल्लं तर ते बाकी, लाईक आय सेड, बाकीचे बेनिफिट्स दिसणारच आहेत. दॅट इज माय जॉब. पण वेइंग स्केल will not show a difference if you are not creating the deficit. Like I said, तुम्ही जगातल्या मोस्ट अमेझिंग ट्रेनर कडे पण ट्रेन केलं तर फॅट लॉस साठी तुम्हाला you have to control what's going in, because it's math. Like I said, Right. that's how it is. That's fat loss journey. That is how weight loss happens. So, and I think I suggest की rather than 1 तासाचा full rigorous workout आणि मग lying on the couch all day, त्याच्यापेक्षा make sure that your lifestyle is active, you're moving, you're on the go, you're eating good portions. I'm not saying do intermittent fasting, Good but portions म्हणजे see, 2 हाताचे आपले जे palms असतात 2, आपलं पोट तेवढं असतं roughly. अच्छा. So तुम्ही जर, if you know की my next meal is going to be after 3 hours, control your meal. Small portion control is the key to inch loss. Keep it small portions. If some of them eat twice a day, then they have to eat proper 2 meals twice a day. That is fine. But like I said, eat right food. Eat clean, lean, green and clean is what we say. Processed food, don't eat anything that comes from a box. जे बॉक्समध्ये असतं त्याला इतक्या लोकांनी हाताळलेलं असतं, इतकं प्रोसेस केलं असतं की त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू ऑलमोस्ट 0 झालेली असते. Although it says high protein वगैरे, but it's in a box, it's processed food. Eat from the earth, not from the box. Eat fresh vegetables, fruits, fresh meats, fresh fish, eggs, sprouts, greens. We have options म्हणजे, आणि we are in a beautiful country where we grow so many fruits and vegetables. So yeah, eat clean. म्हणजे diet food doesn't have to be kale and quinoa. That's too modern. Everybody doesn't have access to that. Eat what's grown in your country. Eat what your mother makes at home. That's how it is. आता मार्केटमध्ये पण असे खूप आलेत की डाएट फूड म्हणा किंवा शुगर फ्री, तर ते खरंच आहे असते. शुगर फ्री म्हणजे शुगर फ्री असं यूज स्टेविया, ऑप्शन्स, ऑल्टरनेटिव्ह वापरतात ना. म्हणजे चांगलं असतं ना. यु नो व्हॉट, मला वाटतं काही गरज नाहीये त्या सगळ्याची. म्हणजे या आपण नॉर्मली जे खातो ते दॅट बॉडी डायजेस्ट दॅट बेटर. बिकॉज डाएट फूड म्हणजे काय फायनली, इट्स स्टील प्रोसेस्ड, राईट? डाएट चिवडा, डाएट चकली, लाईक ओ गॉड, आय मीन सिरियसली. आणि या शुगर हॅज टू बी इन कंट्रोल. The soft drinks, aerated drinks have to be in control. Sodas are not good because they're loaded with sugar. So या सगळ्या गोष्टी you have to just watch. डाएट सोडा कशासाठी असतं ना, नो शुगर, of course, but first for what? or Red Bull without sugar. Oh God, see हे सगळं ultimately all processed आहे ना. You can have natural foods, natural drinks. So make लिंबू सरबत at home. कशासाठी हे सगळं? Without sugar. Yeah, oh yeah, without sugar. Sugar is bad. Sugar is not good. In fact, शुगरचे इतके disadvantages आहेत. So we have people who are who come here, for example, cancer patients. They have to go off sugar because cancer cells feed on sugar. That is how it is. Sugar is bad and really bad. So yeah, that's about sugar. अजून काय असं न्यूट्रिशन ऍड केलं पाहिजे डे टू डे जीवनात की बाबा जसं प्रोटीनचा एवढे इंटेक पूर्ण व्हायला पाहिजे, तर रेग्युलर होम जे घरीच असतात हाऊसवाईफ्स म्हणा किंवा नॉर्मल ज्यांचं फिजिकल ऍक्टिव्हिटी जास्त नसतात त्यांनी न्यूट्रिशन मध्ये काय ऍडिशन केले पाहिजे? See, basically your food has to have good amount of carbohydrates. Good म्हणजे कॉम्प्लेक्स कार्ब्स. सो नूडल्स किंवा पास्ता किंवा मैदाचं दुसरं काही नान अँड ऑल दॅट, दॅट्स नॉट गुड कार्ब्स. गुड कार्ब्स इज मिलेट्स, म्हणजे आपली बाजरी, ज्वारी, नाचणी. All these are good carbs. Even gahu is just plain carbs. I personally am not a big fan of gahu. Gluten I don't like, but it's up to people. पण avoid processed carbs. म्हणजे हे white carbs सगळे avoid करायला पाहिजे. So have your millets, bajri, jwari, pohe, all that is fine. It's something we've been eating for ages. Our bodies are used to that. So yeah, that's all. आणि sprouts add करा, fresh foods. If you are a meat eater, eat lean meat. म्हणजे choose lean meat over red meat. Mutton. Lean meat म्हणजे chicken.
अच्छा. Chicken is lean meat. हा. Fish is lean meat. Fish is fish, but avoid meats like mutton regularly because that's not good for you. खूप त्याच्यात it carries a lot of other things also than protein. So yeah, fresh vegetables, paneer, tofu, whatever, dahi, salads. Make every day should be like one big bowl of salads. Fruits whenever you get a chance, because how will you get all the good things that we get from fruits? Right. At mango season, I'm going to eat lots of mangoes. Is it okay? Mango Of course. Of course, but mango, if you're having mango, have mango as a whole meal. As a whole meal? I mean, have it in the morning. No. Have it in the morning, breakfast, nice sliced mango. And amras we love, no, as Indians. You can have that. But I think if you are so keen on amras, puri or whatever, have it as lunch. So akha divas you're still burning those calories. कारण मी आता समजा आंबा आला तर एका आंब्याने तर पोट भरत नाही भरपूर खा, बट ते दिवसभरात डिस्ट्रीब्यूट करून खा. आणि रात्री नको, बिकॉज रात्री आपण खाऊन आपली ऍक्टिव्हिटीज आर झिरो, वी गो टू स्लीप, सो देन दॅट इज गोना टर्न टू फॅट. सो या, तर त्याच्यामधली शुगर अशी ह्या नॉर्मल शुगर मध्ये fructose. It's still glucose. The sugar that comes from fruits is fructose, which is okay. See, त्याचं सगळं बॉडीमध्ये जाऊन कार्बोहायड्रेटचं बॉडीमध्ये जाऊन ग्लुकोज बनतं. That is used for energy. So try to have a mango before your workout. So you use that for energy. That's how it is. Also, there is one more theory on this, की जर तुम्हाला अजून एक आहे की फॅट लॉस खूप हवा असेल तर डोंट स्टफ युअर सेल्फ टू मच बिफोर अ वर्कआउट. बिकॉज काय होतं मग तुम्ही जे आत्ता खाल्लंय त्याचं ऑलरेडी ग्लुकोज तुमच्या ब्लडमध्ये आहे. सो तुमची बॉडी जेव्हा एनर्जीसाठी तुमच्या फॅट्स मध्ये डिग इन करायला जाते तेव्हा सगळ्यात पहिले सोर्स असतो ब्लड ग्लुकोज. तुम्ही जे आत्ता खाल्लंय तेच बर्न होतं, तुमच्या फॅट डिपॉझिट्स पर्यंत तुमची बॉडी पोहोचतच नाही. आलं का लक्षात? सो फॅट डिपॉझिट्स फॉर युअर बॉडी टू रीच टू स्टार्ट वर्किंग ऑन द फॅट डिपॉझिट्स फॉर एनर्जी, you have to not have a lot of food before your workouts. That is how it is. मग तुम्हाला considerable fat loss दिसायला लागतो, because that is when you're burning fat. Yes, that's how it is. It's all simple logic and maths. आता जसं मँगोचा पॉइंट टच केला होता, मी आता ऑलमोस्ट 2-3 आठवडे डाएटवर आहे. का? कारण की मला आंबे खाऊन ते लोड करायचे. तर तुम्ही आता तो पॉइंट एकदम क्लिअर केला. थोडं अजून डिटेलमध्ये डिस्कस करूयात, म्हणजे मँगो खाणं चांगलं आहे का नाही? ऑफकोर्स चांगलं आहे. मँगो इज अ सीझनल फ्रूट 100%. त्याच्यामध्ये इतके तुम्हाला मी खूप गिल्ट मध्ये होतो की आता मी मिनरल्स आणि विटामिन्स मिळणार आहेत. ऑफकोर्स खा मँगो, पण डोंट एनिथिंग डन ओव्हरबोर्ड इज नॉट गुड. दिवसातून तुम्ही 10 आंबे खाल्ले तर इट्स टू मच ऑफ शुगर. दॅट यू कॅन अवॉइड. पण 2 to 3 mangoes in the day is absolutely fine. You will glow up. आणि रात्री नका खाऊ झोपायच्या आधी, कारण ते पुन्हा मग फॅट बर्न होणार नाही म्हणून. तुम्ही खूप ग्रेट पॉइंट कव्हर केला, कारण की हा मेन पॉइंट मला सी बिकॉज वी आर क्लोज टू मँगो सीझन, सो वी हॅड टू टॉक अबाउट इट. 2-3 महिन्याचा तुम्ही स्ट्रेस माझा कमी केला ऑलमोस्ट. No. Enjoy your mango and call me after 2 months and tell me whether you've gained weight. You won't gain weight. I promise. नाही, लास्ट टाइम मी गेन केलं होतं, पण त्याचं ऑलमोस्ट कारण हे होतं की त्याबरोबर शुगर पण ऍड केली होती. हा, सी ते तर एकदम रॉंग आहे. या, आय थिंक. तो आता तुम्ही जसं म्हणले तुमच्याकडे कॅन्सर पेशंट आला होता, तर तुमचं येतात अजूनही रेग्युलर. वी हॅव पीपल कॅन्सर पेशंट. हो. सो मी 2018 मध्ये आय डिड अ सर्टिफिकेशन विच अलाउज मी टू वर्क विथ प्रायमरीली पोस्ट ब्रेस्ट कॅन्सर रिहॅबिलिटेशन, बिकॉज त्यांच्या सर्जरी नंतर स्कार टिश्यू असतो, मुवमेंट कमी होते, रिस्ट्रिक्ट होते शोल्डर्स मध्ये, खूप चेंजेस होतात आफ्टर द सर्जरी. सो त्यांना इकडे स्लो मुवमेंट्स मध्ये इट हेल्प्स देम टू गेट अ फुल रेंज ऑफ मोशन. आणि या, सो तुमची काय असे सक्सेस स्टोरी आहे का, म्हणजे एखादं एक पेशंट स्पेसिफिकली ज्याला तुम्ही ट्रीट केलं? असे सक्सेस स्टोरी म्हणजे असे तर खूप आहेत, पण आय हॅव अ क्लायंट हूज अन ॲक्ट्रेस, टॉलिवूड मध्ये आहे. सो शी वॉज डायग्नोज्ड. I prefer. Okay. No. It's her privacy. Yeah. So, she's back to doing films again now. Wow. So we had a long journey with her also. So, yeah, खूप आहेत अशा स्टोरीज. It's just. तर एक पॉइंट तुम्ही जसं आधी म्हणले, तुमचं एज काय? 41. तर तुम्ही तुमचं एज असं कसं मेंटेन कसं ठेवलं एवढं? 41 तुम्ही दिसत, तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा मी बघितलं किंवा आपण गुगल मीट केलं तर आम्हाला वाटलंच नाही 41 एजचे असेल म्हणून. तर त्याचं कारण काय? म्हणजे गेटिंग अ बिग swollen head. No. So I don't know. I think age is
सी असं नाही मी म्हणणार की आय डोंट फील 41. लाईफ इज चेंज नाव. म्हणजे मी जेव्हा चालू केलं होतं पिलाटीज, मी असं ऍट अ स्ट्रेच 7-8 सेशन्स 7-8 तास शिकू शकायचे आणि आय बी फाईन. आता मला 2 तासानंतर थोडा ब्रेक लागतो. आय नीड अ लिटल टाइम टू सिट डाऊन. असं मला सलग थोडं आता आय कॉन्ट डू दॅट मच. स्ट्रेंथ थिंग्स चेंज. बट इफ यू आर टॉकिंग अबाउट जनरल हे my fitness level, I'm a very strict person when it comes to my lifestyle. म्हणजे I don't let go. I hardly go out for parties. म्हणजे so late nights, drinks, starters, fried foods is not a part of my life. My life is getting up early in the morning at 6, coming to the studio, working with my people, training, doing Pilates myself, going home, eating home cooked simple food. I'm a vegetarian, so I eat very simple home cooked food. Evenings I'm on the tekdi with my dog. She makes me run. I dance twice a week. I do ballet twice a week. And weekends now I do longer tekdi. Sometimes I meet my friends at home. Kadi kadi asta we go out once in couple of months. There are some evening parties or something. I go, but I usually come back on time. Before 10 I'm in bed. People hate me for that. They call me a big bore. But that's my lifestyle now. And I think tasach खूप डिसिप्लिन आहे लाईफस्टाईल. म्हणून ऍट 41 आय स्टील फील फिट. याचं कारण काय कन्सिस्टन्सी? कारण की मोस्टली जेवढे पण वुमेन असेल किंवा कोणी इन जनरल, आपण मॅक्स टू मॅक्स 3-4 मंथ्स आपण टाइम पिरियड आपण तेवढा पुरता डाएट फॉलो करतो, पण त्यानंतर आपला नॉर्मल रुटीन सुरू होतं. तर तुम्ही हे सगळं नॉर्मल रुटीन मध्ये कसं इन्क्लूड? I love this line and I would want to tell that to you, that if you really want to succeed in your fitness journey, create habits, not restrictions. ज्या मिनिटाला आपण रिस्ट्रिक्शन्स क्रिएट करतो, मी साखर खाणार नाहीये, मी हे खाणार नाहीये, मी आता एवढं पळणार आहे, मला आता एवढा तास काम करायचंय, एवढा तास मला वर्कआउट करायचा आहे, दीज आर ऑल रिस्ट्रिक्शन्स. युअर माइंड, युअर रिबेल, युअर माइंड इज अ रिबेल. इट्स गोइंग टू स्टार्ट वर्किंग अगेन्स्ट यू. की आता हे कधी एकदा संपून नॉर्मल लाईफ चालू होतीये. आपल्याला ते संपायचंच नाहीये. इट हॅज टू बी अ लाईफस्टाईल. सुरुवातीला थोडं वाटतं अरे आय एम गेटिंग मोर हंग्री, बट युअर बॉडी गेट्स यूज टू इट. इनफॅक्ट healthy tastes so much better and feels so much better than the junk, right? So अशी एक वेळ येते की your body doesn't want it. You don't like junk because you can taste junk food, the junk in it. When your body starts getting used to a particular lifestyle, it's going to last forever. सुरुवातीला you have to be hard on yourself. की नाही इतक्या वाजता हेच करायचं, आता मला जिमला जायचं, आता माझी ही वेळ आहे की दुसरं कोणाला मी एंटरटेन नाही करणार, दिस इज माय जिम टाइम. People will say की अरे काय आहे तुला, you just want to go work out. Yes, but that is the only way to stay fit. Unless you create a healthy lifestyle, a good routine, and be consistent with it, then that is the only time when it becomes a lifestyle. तुम्ही चेंज साठी केलं, आज मला आता हा महिना जिमला जातो, बघतो कसं वाटतंय, एकच महिना करायचंय, that doesn't work. Short-term goals are never going to work when it comes to fitness. Good bodies take time. Good bodies take patience, take a lot of hard work. Today, if I'm doing a shoot with girls much younger than me, so many times I'm the only person with really toned abs, even at 41, because it's taken years of discipline. And I have had a C-section. So मला बायका येऊन म्हणतात खूप वेळा, अरे पण माझं सिझेरियन सेक्शन झालंय, C-section झालंय, डिलिव्हरी नंतर वेट वाढलंय, मला थायरॉइड आहे, हे सगळं मला पण थायरॉइड आहे. आय हॅड अ C-section 14 years back, but I still have a very strong core, very good looking abdomen, toned abs because of a healthy lifestyle. There is no surgery, nothing done, and this is all like that. Obviously a good lifestyle does work, does help. And for me, Aditya, I am my own brand ambassador. Right. So unless I show my work on me, how will people trust me? Right. I can't be a big woman or not bothered about my lifestyle and then preach health and fitness. My life is Pilates. This is my bread and butter. If I have to sell this to people, I have to be the best salesman for it. And my lifestyle is my best product to sell. When they see this, they want to do Pilates. They want to follow a good lifestyle. You can't. I don't get a model to post for my brand. I post for my brand.
because I know I am my brand. All the work over the years has gone here. So if I have to show you काय होतं हे केल्यावर, हे होतं. Right. You have to be your own brand ambassador. That is how a brand will do well. So now let's talk about the entrepreneur and the businesswoman part of it. हा सगळ्यात पहिला पॉइंट आहे की show that you be your own brand ambassador. You can't be a builder or an architect and live in a very bad house. You can't be a dentist and have horrible teeth. Same for us. We can't be fitness professionals and not be fit. Fit here. Both work together. So that is just how it is. And I think also a very important line for all those entrepreneurs who want to be entrepreneurs, business people, ki create difference. Profits will follow. प्रत्येक गोष्टीमध्ये don't start calculating. Of course, I'm not saying do things for free. Free job has no value. Charge people, but create a difference. Create a difference. म्हणजे do. So उद्या इकडे मी या 4 रिफॉर्मर्सच्या ऐवजी 4 ट्रेडमिल्स टाकले असते आणि इकडे डंबल्स ठेवले असते. You think I would have done well? There are hundreds of them. I created a difference by adding Pilates here. That was a difference. Again, आता आपण म्हणू मग एवढे Pilates studios पण आहेत. I know what difference I make here. I have education, solid education. You can't fake that. I know that I make a difference for my clients. And that is why they come. So focus on making a client, not closing a deal or closing a sale. Make a client. Make that client for life. Not ki chala sale zala ek. That sale is for 1 month, 2 months, 3 months. That client is not going to renew if you look at him as a sale. Right? If you look at him as a client, as somebody who's going to be a direct reflection of your work, that is when the client is going to get maximum from you. So that is a little tip for all the wannabe business people. You make a difference, then you will make profits. Be different than others. And be super passionate about your work. So passionate it should glow. Your face should glow up when you talk about your work. Mine always does. I'm 41. I've been talking about my work since 10 years now. Every single interview, I'm glowing because I love what I do. I don't feel I work a single day because every day is a feast. I love my job. That is how it is. हे ग्लो फक्त वर्कआउट आणि डाएट मुळे का याचा अजून काय दुसरा फॅक्टर असेल? आता तर मेकअप पण आहे. But good workout, good diet, I'm always happy. 90%. Of course, we all have our sad days, but happy hormones, it's called endorphins. I'm a very positive person. Sometimes there have been negative things that have happened in my life, and I look back and I feel if I had to break down then, I would have never come out of it because I'm positive, always positive. And I give my positivity to my clients. So some of them when they come in, everybody is dealing with something. कोणाच्या घरी illness चालू आहे काही. Somebody is going through some tough time. Somebody is going through divorce, things like that. When they come here, my job is to give them lots of positive energy after they leave. You know, so that's what it is. Positivity, just Wow. शेवटचं चीट मील कधी केलं होतं तुम्ही? चीट मील आज सकाळी सेशन झालं. आज उपास आहे ना, सो आज मी सकाळी एवढे सेशन्स घेतले आणि सेशन नंतर जाताना my parents live on the first floor. सो मला त्यांनी they pulled me inside and they gave me साबुदाण्याची खिचडी आणि all the fried, all the lovely yummy sabudana food. So as me, I had like a bowl of sabudana khichdi today, which I usually don't eat, but yeah. So today was my cheat meal. किती फ्रिक्वेंटली होतं चीट मील का तसं? खूप कमी because आता मला I love what I eat, normal healthy food only. But once in a while I feel like chalo I'll have a bowl of pasta. Sabdi once in a year I do that. Once in a year? Oh. Pasta वगैरे तर नाहीच. I don't eat. Pizza तर never. Oh, I don't like all that. एकदम I think maybe कधीतरी cheat म्हणजे I may add the quantity of आवडलंय चला अजून एक scoop rice घेऊ बस. But otherwise no. Chocolates and all, I'm not a sweet tooth person. Of course, I love dark chocolate. Once in a while I have. So that's it. Chocolates or all the sugar-free chocolates, yes or no? No, so sugar-free peksha, you pick up good Lindt chocolates, dark chocolates with like 70% and more of cocoa in them. That's good. Dark chocolates are good for you. So
आणि आठवड्यात किती दिवस पिलाटेस तुम्ही करता आणि किती करायला पाहिजे? रोज मी रोज पिलाटेस करते. जस्ट सॅटर्डे संडे नाही. सॅटर्डेज आय डू एक्स्ट्रा टेक्निक आणि संडेज आय डान्स. आय डू बॅले ऑन संडेज. म्हणजे वर्कआउट फुल 1 hour of workout. Ballet is crazy calorie burn. Ballet is a lot of work, no? You're always jumping and it's hard. So Sundays I only do ballet. But ideally we should all have one rest day. So माझा कधी कधी होत नाही. Saturdays usually is my rest day because evening take it is also एकदम chill. Rima, my dog's name is Rima. So Rima आणि मी असं एकदम टाइमपास करत, it's not like an exercise. But Saturday is mostly my rest day. Sunday I end up doing ballet, so rest नाही होत. So तुमचं आता तुम्ही एवढं सगळं सांगितलं म्हणजे ग्लो परत फिजिक म्हणा, पण एवढं सगळं असून ऍट दिस एज एवढं तुम्ही पिलाटेस करून पण तुमचे मेडिकल कंडिशन्स काय आहेत का? म्हणजे ऑफकोर्स आय हॅव थायरॉइड. सो आय गॉट इट इन माय प्रेग्नन्सी. सो तेव्हापासून आय एम ऑन मेडिकेशन फॉर थायरॉइड. अदर दॅन दॅट नथिंग. लाईक शुगर, हार्ट? नो, नथिंग. हाय रेट थायरॉइड आय गॉट जेस्टेशनल म्हणजे ड्युरिंग चाइल्डबर्थ, डिलिव्हरी, लेबर, तेव्हा प्रेग्नन्सी, तेव्हा मला तो झाला थायरॉइड. And it was pretty bad, so तो राहिला. So every morning I start my day with 200 mg of L-toxin, thyroxine. So that is something I've been living with. So पण ह्या थायरॉइड कंडिशन मध्ये लोकांचं वेट खूप गेन होतं. सो माझ्याकडे खूप आय हॅव सो मेनी women who say, अरे माझं वेट वाढलंय बिकॉज ऑफ थायरॉइड. सो आय वॉन्ट टू टेल पीपल that you can still take that in control. It's not like a hopeless case. एखादी समजा पिलाटेस चालू केलं तर त्यांना काही मेडिकल कंडिशन्स होणार नाही असं आहे का? म्हणजे असं कुठेच नाही म्हणू शकत, कारण मेडिकल कंडिशन्स तुमच्या हेरिडिटरी पण असतात ना. म्हणजे तुमचं हार्ट डिझीजेस, तुमचं कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर 90% टाइम्स कम्स फ्रॉम युअर फादर, युअर ग्रँडफादर. इट रन्स इन युअर फॅमिली. जेनेटिक्स प्ले अ ह्यूज रोल. कोलेस्ट्रॉल तुम्ही म्हणाले माझी एवढी ऍक्टिव्हिटी चालू असते दिवसभर, स्टील माय कोलेस्ट्रॉल इज हाय. इट्स प्रॉबेबली बिकॉज ऑफ जेनेटिक्स. सी हेल्थ कंडिशन्स मध्ये खूप रोल्स प्ले, खूप फॅक्टर्स इन्व्हॉल्व्ड असतात. युअर फिजिकल ऍक्टिव्हिटी इज डेफिनेटली वन ऑफ द इम्पॉर्टंट कंपोनेंट्स, बट इट इज नॉट एव्हरीथिंग. यू नो व्हॉट आय एम सेइंग? सो तर ह्या फील्डचे कॉमन मिसकन्सेप्शन्स काय लोकांमध्ये? खूप. एवढे मिसकन्सेप्शन्स आहेत, बुक लिहू शकतो आपण. पिलाटीज इज योगा. Pilates just like yoga, or it's faster yoga. Secondly, it's only for women or girls. Thirdly, Pilates is extremely difficult. Fourth, Pilates is only for rich people. 5, it's only for celebrities. 6, Pilates is only stretching. 7, Pilates is only for flexibility. Pilates is only for core. Pilates is just for abs. आणि काय बरं अजून? Pilates just a fad. हे 10 मी तुम्हाला जे मला रेग्युलरली ऐकू येतात ते सांगितलेत. सो अजून भरपूर आहेत. तुम्ही जेवढे 10 पॉइंट्स मेन्शन केले तेवढे सगळे माझ्या मनात होते ऍक्च्युअली. Apart from last one, the fad wala, but all the 9 ones. But see, now your myths are broken. Now, Aditya, you have to come and do a session with me. Yeah. And नवीन डेव्हलपमेंट्स काय झालेत? म्हणजे आधीचे जसे फॉर्म होते पिलाटेसचे, त्यात अजून काय नवीन ऍडिशन झाले? ऍडिशन्स तर ऍडिशन्स फॉर्म मध्ये सच होत नाहीत. ऍडिशन्स तुमच्या एज्युकेशन मध्ये होतात. म्हणजे अख्खं लाईफ पुरणार नाही एवढं शिकायला आहे पिलाटीज मध्ये. असं नाही की ह्या मिनिटाला असं म्हणू शकते की आय हॅव लर्न एव्हरीथिंग अबाउट पिलाटीज. म्हणूनच एव्हरी इयर आय ट्रॅव्हल फॉर अ पिलाटीज ऑन टूर. कुठेतरी वेरेवर इट्स कन्व्हिनियंट फॉर मी. मोस्टली इट्स इन युरोप or in the US. The December मध्ये I try and do one Pilates on tour, so I upgrade my knowledge. So this July I probably will be traveling again to learn more. So learning never ends. As an instructor, कोणाला जर या फील्ड मध्ये यायचं असेल तर त्यांनी काय काय करावं लागतं? So first of all, if you want to teach Pilates, you make sure that you have a solid base of anatomy. म्हणजे असं नाही की आज मी I'm a housewife, I'm getting bored, I'll start teaching Pilates. It doesn't work like that. So ideally, for all our certifications, we need you to have some experience in teaching some form of movement. Either you're a gym trainer or you're a dance teacher, yoga teacher. काहीतरी experience पाहिजे. So basically, try to get some base of anatomy. आपल्याकडे खूप courses आहेत for that. And be passionate about your job. आणि मग you need, if you want to teach, study reformer, you have to start doing Pilates as a client. Because प्रत्येक certification requirement आहे. As client hours, you should have some minimum
hours. And then, so once you know the equipment, then you can teach better on it. So, yeah. आणि ते इनिशियल जर्नी कशी असावी, म्हणजे सेपरेट कोर्स वगैरे काय करावं लागतं का याच्यासाठी? हो, ऑफकोर्स. म्हणजे माझ्या, सो आफ्टर माय ACSM, I had Mat 1, Mat 2, Mat 3, Reformer 1, 2, 3, chair, trapeze, there is motor, there is body, there is bar, there is core align. हे सगळे वेगवेगळे इक्विपमेंट्स आहेत. आणि हे सगळे झाल्यावरती जवळजवळ एक 2 वर्ष यू हॅव टू गेट आवर्स ऑन एव्हरी इक्विपमेंट, अँड देन यू गो बॅक टू बॅलन्स बॉडी अँड यू गिव्ह अ बिग एक्झाम विच इज कॉल्ड द कॉम्प्रिहेन्सिव्ह. जेव्हा ती एक्झाम तुम्ही क्लिअर करता, दॅट इज वेन यू बिकम अ सर्टिफाईड इन्स्ट्रक्टर. त्याच्यामध्ये एवढी वर्ष जातात. मग असं नाव, आफ्टर युअर अ कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्स्ट्रक्टर, युअर अ फुल एज्युकेटेड इन्स्ट्रक्टर. दॅट इज हाऊ इट इज. मग तुमचं नाव वेबसाईटवरती पण असतं ॲज अ बॅलन्स बॉडी इन्स्ट्रक्टर आफ्टर कॉम्प्रिहेन्सिव्ह. बॅलन्स बॉडी इन्स्ट्रक्टर. हां, बॅलन्स बॉडी इज द स्कूल ऑफ पिलाटीज. माय स्कूल इज बॅलन्स बॉडी. अच्छा, जसं K11 जिम साठी असतं तसं. So Balance Body is a very big organization world over. K11 is very. अजून काय काय पॉसिबल बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज आहेत? समजा जो एक इन्स्ट्रक्टर झालाय, तर या रिलेटेड काय काय अजून बिझनेस सेटअप करू शकतो? तुम्ही ट्रेनर, यू मीन ट्रेनर का पिलाटीज ट्रेनर? या पिलाटीज ट्रेनर. You can work at a good Pilates studio because you get paid very well. Can you tell? It depends on how many clients you teach. Because most studios work on percentage basis, where 50% goes to the trainer, 50% to the studio. Sometimes 40, 60, depends on every studio owner what percentage they work on. But even if you train like good, even if you have 50 clients, you're making a lot of money. So Pilates is very lucrative, very well paying. तुम्ही ओके असाल तर तुम्ही सांगू शकाल तुम्ही किती चार्ज करता? हो, ऑफकोर्स. आमच्याकडे वेगळे पॅकेजेस आहेत. सो पण तुम्ही जर सिंगल सेशन केलं तर इट विल कॉस्ट यू समथिंग अराउंड 1350 rupees an hour. So, but if you get packages, then it's much cheaper. So packages म्हणजे annual package. Annual पण आहे. Our best package is for 3 months, which is 36,000 rupees. So त्याची expiration date is also 3 months only. त्याच्यानंतर it expires. Because then every session becomes like 1,000 rupees, which is very reasonable. That is our best package, the 3 months, and the most popular one. 3 months how much? 36,000. 36,000. Okay. Yeah. म्हणजे त्यात वीकली किती डेज असतात? You can use it as per you, as much as you want. You can come every day also. Every day? Oh. Yeah, but mostly 36,000 packages they घेतात, and they do it 12 sessions a month. 12 threes are 36. That is how we calculate it. So then you're doing it all Monday, Wednesday, Friday, or Tuesday, Thursday, Saturday. So that is how we calculate it. आता थोडं RPilatesच्या बिझनेस ऍस्पेक्ट्स मध्ये येऊया. तर तुम्ही इनिशियली चालू करताना काय फंडिंग वगैरे रेज केली होती का सेल्फ इन्व्हेस्टमेंट? सेल्फ इन्व्हेस्टमेंट मी थोडं माझं स्वतःचं सेव्हिंग होतं फ्रॉम ब्रिटिश एअरवेज, ते यूज केलं. अँड माय हजबंड हेल्प मी अ लॉट. सो इन फॅक्ट all the reformers you can see, I don't think I would have managed without his help. But a lot of it is my own also. So, but he's helped me a lot. My family has helped me. But like I said, a lot of it is my own too. Right. आणि आता जसं तुम्ही स्टार्टिंगला एकच मशीन आणली होती, राईट? तर त्या एक मशीनवर स्टार्टिंगची इनिशियल जर्नी तुम्ही थोडं सांगू शकाल? म्हणजे त्यावेळेस क्लायंट तुम्हाला भेटत होते का कंटिन्यू? हो, ऑफकोर्स. मी जेव्हा जिम्समध्ये ग्रुप क्लासेस घ्यायचे, पिलाटीसचे मॅट क्लासेस, दे वर सो मच इन लव्ह विथ द मॅट वर्क की त्या सगळ्यांना बघायचं होतं व्हॉट इज दिस होल रिफॉर्मर थिंग. आणि जेव्हा मी चालू केलं स्टुडिओ, तेव्हा यू वोंट बिलीव्ह इट, बट बघता 5, 10, 20 सडनली so many people came in that I had to buy another reformer within 4 months. And then one more, and then move to a bigger place, and now 4 reformers, 2 chairs, all the equipment. So असं वाढत जातं. See, मला असं वाटतं Aditya, when you are passionate about what you do, people see it. Right. That is the best way to start a business. तर अप्रोक्स समजा एखाद्याला म्हणजे असं सेटअप टाकायचं म्हटलं तर किती खर्च येऊ शकतो? इफ यू आर ओके टू से. इट डिपेंड्स ऑन व्हॉट सेटअप यू आर लुकिंग ॲट. तुम्ही एक रिफॉर्मर वरती पण बिझनेस चालू करू शकता. तुमच्या घरच्या लिव्हिंग रूम मध्ये रिफॉर्मर ठेवून पण चालू करू शकता. इट्स अप टू यू. यू डोंट हॅव टू हॅव अ सुपर फॅन्सी स्टुडिओ लाईक दिस. हे माझं आता एवढ्या वर्षानंतर आहे. सुरुवात छोटंच होतं, एका छोट्या रूम मध्ये एक रिफॉर्मर, एक चेअर होतं, बस. असं बेसिकली इट्स अप टू यू हाऊ मच यू वॉन्ट टू पुट इन. आणि तुमची टीम पण येतात, तर टीम बद्दल सांगू शकता तुम्ही कसं मॅनेज करता? ट्रेनर्स म्हणा. माझी टीम फॅब्युलस आहे. सो आय हॅव गुड स्ट्रॉंग, माझे सगळे कॉम्प्रिहेन्सिव्ह ट्रेन पिलाटीज इन्स्ट्रक्टर्स आहेत. आणि सकाळी पण येतात,
संध्याकाळी ते टेक ओव्हर. संध्याकाळी तर मी स्टुडिओवरती येत पण नाही. अँड माय टीम इज म्हणजे फॅब्युलस अँड आय से दॅट यू आर ओनली ॲज स्ट्रॉंग ॲज युअर टीम. सो प्लीज डू गिव्ह देम enough importance because त्यांच्याशिवाय there is nothing. And my team is like my family. They're my friends, close friends, all of them. They're a part of my life. So yeah, it's going great. Of course, there are some times when there are things you don't like, but I feel communication is very important. Talk to each other. Don't keep any doubts, and don't talk to an outsider about your team. Anything bad, because that's not good. You talk to them, not to an outsider. You are a unit. You have to maintain that harmony. That's important. That's it. तुम्ही मार्केटिंग साठी काय काय अपॉर्च्युनिटी म्हणजे काय काय खूप मार्केटिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आय कीप सेइंग दॅट इफ यू आर गुड यू शुड लुक गुड टू. स्टुडिओमध्ये मी किती पण चांगली असेल, स्टुडिओच्या बाहेरच्या लोकांना कसं कळणार मी जोपर्यंत त्यांना सांगत नाही तोपर्यंत. आय थिंक इंस्टाग्राम फॉर मी is somehow one of the biggest platforms. म्हणजे 90% of my clients come from Instagram. Every day I put stories of my sessions. I get a lot of inquiries. But word of mouth मी पण खूप झालंय. I have not done anything extra for that. It's all automatically, it's all organic reach. A lot of word of mouth for sure. Word of mouth. Yeah. Goodwill. तर आता खूप फिटनेस इन्फ्लुएन्सर आले, तर ते म्हणजे काय काय रॉंग नॉलेज पण प्रोव्हाइड करतात. काय झालंय माहितीये का, आपल्याला ना लोकांना एवढी घाई झाली आहे टू बी फेमस की लोकांकडे पेशन्सच नाहीये. सो मला लास्ट टाइम ना एका इंटरव्ह्यू मध्ये कोणतरी विचारलं होतं की हे काय, व्हॉट इज दिस होल इन्फ्लुएन्सर थिंग आणि एव्हरीबडी वॉन्ट्स टू बी एन इन्फ्लुएन्सर. मला तुम्हाला एक विचारायचं आहे की इन्फ्लुएन्सर ही टर्म आपण सोशल मीडियावरतीच रिस्ट्रिक्ट करण्यापेक्षा जनरली करू. सो यु नो व्हॉट इज एन इन्फ्लुएन्सर? Somebody who has a lot of knowledge about a certain topic and wants to share that to people, trying to influence you in a way. For example, photography or fitness or fashion, food, cooking. जर मला एखाद्या गोष्टीचं नॉलेज, न्यूट्रिशन एखाद्या गोष्टीचं नॉलेज आहे आणि मला ते शेअर करायचं आहे, then I become an influencer. But I'm backed up with education. जे मी टीव्हीवर बघतेय तेच मी लोकांना रिप्रोड्यूस करायला केलं तर मग काय राहिलं त्याच्यात? दे कॅन डू दॅट देमसेल्व्स. सो बी गुड इनफ, हॅव सो मच नॉलेज दॅट यू नो दॅट यू वॉन्ट टू शेअर दिस विथ पीपल. दिस कॅन मेक अ डिफरन्स इन देअर लाईफ्स. देन यू आर एन इन्फ्लुएन्सर. नॉट दॅट देयर इज अ डान्सिंग ट्रेंड गोइंग ऑन, 4 इन्फ्लुएन्सर आता मी पण ही ट्रेंड करणार आहे. इट्स अ चाइल्डिश बिहेवियर. आय मीन नथिंग अगेन्स्ट इन्फ्लुएन्सर्स, बट दॅट इज नॉट बीइंग एन इन्फ्लुएन्सर. Influencer is somebody who knows what they're doing. Right. They know their product, they know their art, and then they're educating about that. Some of the biggest people who have influenced me in the biggest way, त्यांच्याकडे सोशल Instagram account पण नाहीये. Right. They don't have Instagram. They don't know what Instagram is. And these people have really influenced me. These are my influencers. Right. Since when has influencer become Instagram related? Since everybody is starting to want that fame, Instagram fame is so short-lived. That's what I'm saying. Mala aajkal tar I have a full-time job. I have a child growing up. I have a dog. I'm a busy mother. I don't get time for Instagram. I have to make time for it. So I can't post every day. Those who do, good for them. But this is me. Influencer work has come into my life as an accident because of my Pilates work. That is what it is. You'll not see me dancing on a train because that's not me. Of course, I'm 41. It won't look good if I do that anyway. No, it will look good. You're very sweet. Thank you. एका म्हणजे सेशन्स मध्ये तुम्ही काय काय कव्हर करता? एक तास फुल वर्कआउट. फुल वर्कआउट मीन्स काय म्हणजे? It's everything. Now you should see one of the Pilates videos because it's सांगणं अवघड आहे. But we are standing on the reformer, sleeping on it, lying down on it, pushing, pulling, everything. It's like 1 hour of gym. Full body workout. Squats, lunges, deadlifts, everything happens on the reformer. Core, legs, chest, back, everything. So 1 hour, it's a choreographed workout. 1 hour of only reformer. Imagine ह्याच्यावरती अख्खा तास असतो कुठेतरी. Just that. So, yeah. I'll book once and you have to. You must book. You should book. तुमच्या स्टुडिओ मध्ये काय काय इंजरीज झाल्या असेल तर फ्रिक्वेंटली अकरिंग इंजरीज काय आहेत स्टुडिओ मध्ये? स्टुडिओ मध्ये आणि वर्किंग ऑन रिफॉर्म
No injuries. Reformer is the safest piece of equipment unless somebody falls down. तोल जाऊन पडला, पण तसं होतच नाही. Unless somebody is not paying attention आणि just घाईमध्ये पडलाय, तोल गेलाय, तर होऊ शकतं. But no injuries. Reformer is actually against injuries ना. Everything is stable. You sleep and you work out. तुम्ही झोपून you're doing your abs, you're moving your legs there. So everything is supported. That is why the oldies come here, na, the 75 plus people, because the safest over here, everything is supported. Right. Chase your dreams, stay fit. Life is too short to be in a hospital. So stay fit, because that is the only, your body is the only place for you to live in till the end. So take care of it. That's all. Wow. It was really kind of you. तुम्ही तर आमच्या चॅनलवर आला, तुमच्या महत्त्वाची माहिती Thank you आम्हाला. so much. तुम्ही मला बोलवलं आणि opportunity दिली बोलायची, share my experience. Thank you for that. Thanks. I'm very grateful. Thanks a lot.